कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. गोकर्णात मुसळधार पावसाचो कहर. दरड कोसळ, तडडी गोकर्ण रस्तो बंद. जनजीवन विस्कळीत. कारवार. गुरुवाराक सांजे वेळार सुरू जाल्लो मुसळधार पावसामुळे गोकर्ण वाठारात अनेक जाग्यार मोठे नुकसान जाल्ले आसा. साणेकट्टा तडडी मार्गार दरड कोसळिल्ल्यान तडडी गोकर्ण संपर्क पुराय प्रमाणात तुटलो आणि ह्या मार्गार वाहनांची वाहतूक बंद केला. ह्या रस्त्यान ग्रामीण भागातले विद्यार्थी रोज शाळा आणि महाविद्यालयाक ये जा करतात. रस्तो बंद झाल्यामुळे विद्यार्थ्यांक आणि स्थानिक लोकांक मोठ्या अडचणीचो सामनो करचो पडता. दरम्यान योग्य उदकाच्या नितळ्याची व्यवस्था नाशिल्ल्यामुळे गोकर्णातल्या चिन्नतकेरी भागातल्या फाटली वसाहतीत शेतातले आणि रस्त्यावेले पावसाचे उदक घरात शिरले. ह्या कारणान अनेक घरात उदक बंद लोकांची मोठी गैरसोय झाली आसा. शुक्रारा सकाळपासून पावसाचो जोर कायम असून वेगवेगळ्या जाग्यार उदक साचूक, रस्ते बंद जावप आणि वाहतुकीचेर परिणाम जावप असे प्रकार घडते आसात. सतत पडच्या मुसळधार पावसामुळे गोकर्ण वाठारातले जनजीवन विस्कळीत झाले असून प्रशासन परिस्थितीचेर बारीक लक्ष दिवन आसा. दुचाकी घसरण, बसाक धडक. इचलकरंजीचो युवक गंभीर जखमी. कारवार बेळगाव राष्ट्रीय महामार्गावेल्या जगलपेठ गणेशगुडी दरम्यान केळीपाणी वळणार शुक्रारा सकाळी दुचाकी घसरण मुखाल्ल्यान येते आशिल्ल्या बसाक धडक दिल्ल्यान इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर हांगचो एक युवक गंभीर जखमी जालो असून दुसरो युवक बी जखमी जालो आसा. मेळिल्ल्या खबरेनुसार इचलकरंजीच्यान गोकर्णाक दुचाकीन वयते आशिल्ले दोन युवक केळीपाणी वळणार पावतात दुचाकी वयलो ताबो सुटिल्ल्यान ती घसरली. त्याच वेळार दांडेलच्यान रामनगराक येते आशिल्ली बस समोर आयली. दुचाकी बसच्या सकल भागात अडकली, पण बस चालकान प्रसंगावधान राखून बस रस्त्याच्या कडेन वळोवन थांबिल्ल्यान मोठी दुर्घटना जावची टळली. या अपघातात दुचाकी चालक चेतन अनिल मिरगे वय 24 हो गंभीर जखमी जालो असून फाटल्यान बशिल्लो रोहन बाबासाहेब हवलदार वय 22 हो जखमी जाल्लो आसा. दोघीजण इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर हांगचे रहिवासी आसात. जखमीक 108 रुग्णवाहिकेन रामनगर सरकारी आस्पत्रेत दाखल करून प्राथमिक उपचार दिले. नंतर फुडल्या उपचारा खातीर तांकां बेळगाव आस्पत्रेत दाखल केला. ह्या प्रकरणाची रामनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली असून पोलिसांन पुढील तपास सुरू केला. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कुमटात मुसळधार पावसाचो कहर. महामार्ग जलमय. शाळेचेर फातर कोसळ, मोठी दुर्घटना टळली. कारवार. मुसळधार पावसामुळे कुमटा तालुक्यात जनजीवन विस्कळीत झाले असून कुमटा सिद्धापूर राज्य महामार्गावेल्या हारोडी क्रॉस वाठारात महामार्ग कंबरभर उदकाखाली गेल्ल्यान वाहतूक विस्कळीत झाली असून अनेक वाहन चालक अडकून पडिल्ले आसात. ह्या कारणान वाहनाक पर्यायी मार्गाचो वापर करचो पडटा. दरम्यान सतत पडच्या पावसामुळे डोंगरातली माती सैल जाल्ल्यान दोन मोठे फातर घसरण कुमटातल्या KPS नेल्लीकेरी हायस्कूलच्या इमारतीचेर कोसळले. या घटनेत शाळेच्या इमारतीचे नुकसान झाले असून सुदैवान फातर कोसळलेल्या वेळार वर्गात विद्यार्थी नाशिल्ल्यान मोठी दुर्घटना जावची टळली. महामार्गार उदक साचल्याच्या घटनेचेर KPCC उत्तर कन्नडा जिल्हा समन्वयक भास्कर पाटगार हेमी तीव्र नाराजी व्यक्त केली. नागरिकांक मोठो त्रास सहन करचो पडटा अशें असून सुद्धा
लोकप्रतिनिधी आणि प्रशासन दुर्लक्ष करता असं त्यांनी आरोप केलं. संबंधित आमदार, तालुका प्रशासन आणि अधिकाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे ही परिस्थिती तयार झाली अशी सांगून एक आठवड्या भितर कायमस्वरूपी उपाययोजना झाली ना तर रस्ता रोको आंदोलन करतो इशारा त्यांनी दिलं. दरम्यान फाचल कोसळलेल्या घटनेनंतर महसूल खात्याचे अधिकारी आणि पोलीस घटनास्थळावर येऊन पळवणी केली. जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या निमित्तानं प्रशासनानं नागरिकांक आणि वाहन चालकांक सतर्क राहण्याचे आवाहन केले. रिक्षाला होतं त्या कसं बघू ना 10 फूट लांबीचं अजगर धरलं, ग्रामस्थांच्या भीतीचं झालं अंत. कारवार तालुक्यातल्या हट्टीकेरी गावात सुमार 10 फूट लांबीचं मोठं अजगर दिसल्यानं काही काळ ग्रामस्थांमध्ये भयाचे वातावरण तयार झाले. हट्टेकेरी गावातलं दामोदर एस नाईक हेमच्या घरालागी अजगर दिसतात स्थानिकांन तात्काळ सर्पमित्र महेश नाईक हेमका खबर दिली. खबर मिळताच महेश नाईक हेमी घटनास्थळावर येऊन कोणाक बी धोका जाय नसताना व्यवस्थित काळजी घेऊन अजगराक सुरक्षितरित्या धरले. नंतर रान विभागाच्या मार्गदर्शक सूचनानुसार अजगराक सुरक्षित जंगलात सोडले. सर्पमित्राच्या तत्पर कारवाईमुळे कसलीही दुर्घटना घडली ना आणि ग्रामस्थांन सुटकेचा निश्वास सोडलो. याबाबत सर्पमित्र महेश नाईक यांनी सांगले की अजगर हो बिनविषारी साप असून पर्यावरणाचो समतोल राखच्याक तेमगेली महत्वाची भूमिका असता. साप दिसल्यार भिन्न नसताना आणि तेमका कसली बी इजा करनासतना तात्काळ रान विभाग किंवा सर्पमित्राक माहिती दिवची असे आवाहन तेमी नागरिकांक केले. जबरदस्त ಓಪನ್ ಮಾಡಿ ಕುಳಿ ಬಿಡಿ ಇತ್ತಮ್ಮಕ್ಕ ಮಾಡಿ ಬಿಡಿ ಸಾಕು ಬಿಟ್ಟು ಬಾಳೆ ಕೊಡ್ತೋಗು ಗಿಡ ಅದು ಉಪವಾಸ ನೀವು ಹಂಗೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾರಲ್ಲ ಯಾರ ಮನೆ ಬಂದವಾಗ ಎಸಿ ಪ್ರಸಾದ ಕೊಡೋದಲ್ಲ ನೀವು ಏನು ಕೊಡೋದಿಲ್ಲ ಇವರು ಹಬ್ಬದ ಟೈಮಿಗೆ ಬಂದ್ರೆ ಇದು ಪೀಸ್ ಮಾಡಿ ಹಾಕ್ತೀರಿ ಒಂದು ಬದಿಗೆ ಜೋಡ್ ಹಾಕೋ ಎಷ್ಟು ಕ್ಲೀನ್ ಮಾಡಿದ್ರತ್ತೇನೋ कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा.
बेलेकरी बंदरात उदकाच्या प्रचंड पाळामुळे 3 निस्तेमारी नौका बुडली, लाखोचे नुकसान. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या अंकोला तालुक्यात बेलेकरी बंदरात समुद्राच्या प्रचंड पाळामुळे 3 निस्तेमारी नौका बुडल्याची घटना घडली. या दुर्घटनेत नौका मालकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असा. बुडिली नौका श्रीपाद बानावळेकर, रामचंद्र कुडतळकर आणि निलेश जांबाळेकर हेमगेल मालकीचे आसात. नौकात आशिल्ली निस्तेमारी जाळी, इंजिन तसेच इतर साहित्याचे मोठे नुकसान झाले असून एकूण लाखो रुपयाचे आर्थिक नुकसान झाल्याची माहिती मिळाली असा. घटनेची खबर मिळता स्थानिक मच्छीमारांक घटनास्थळात धाव घेऊन पळवणी केली आणि बुडिली नौका भायर काडचे काम सुरू केले. नुकसानग्रस्त नुस्तेमाराक शासनान तात्काळ मदत आणि योग्य नुकसान भरपाई दिवची अशी मागणी स्थानिक नुस्तेमारांक केली. त्या पातेची नाव दोस्त ही बघा बेलेकरीची बोट आज पाऊस पडा फुललं काय ना पुढा नसा. हॅलो गायस, आम्ही आज आता एक पाती अडूक ती आज बुडली. बघूया काय झाली का म्हणानं. चला गेलं पुढे गेलं आणि ती काय ती पाती बुडला आली तिकडे. आम्ही तर जाता त्या लागी पावले. त्या पातेची नाव दोस्त ही बघा बेलेकरीची बोट आज पाऊस पडा फुललं काय ना पुढा नसा. आता काय आता ओढून वरतं झाला पावतीला जवळ आमच्या गावात. हीच फिशरमानाची परिस्थिती. असं टायमाला असं उठून जाता नको आलं नाटक. उठून जा उठून जा. काय ना मिस्टर पण रोप बी गेलो. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.